नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं आरोग्य तुमच्या हातात ह्या आमच्या कार्यक्रमात. आमच्याबरोबर आहेत पुण्याच्या सुप्रसिद्ध ऑबेसिटी आणि लाईफस्टाईल मॅनेजमेंट कन्सल्टंट, एक सेलिब्रिटी डॉक्टर मनीषा बंदिष्टी. मनीषाजी, तुमचं स्वागत गोमंतक टी व्हीतर्फे. आधीच्या काळात हसा आणि लठ्ठ व्हा असा आपल्याला मंत्र दिला जायचा, पण सध्याच्या काळात लठ्ठ असणे म्हणजे ती रोगी जीवनशैलीची लक्षणं असं मानलं जातात. आता या लठ्ठपणामुळे असं म्हणतात की भारतामध्ये दरवर्षी सुमारे 2,80,00,000 लोकांचा बळी जातो, फक्त ओव्हरवेट म्हणजे अतिस्थूल असल्यामुळे. त्या अतिस्थूलपणावर काय उपाय काढायचेत, कसले उपचार करायचेत आणि कशा तऱ्हेनं आपण हा स्थूलपणा कमी करून आपलं आयुष्य, आपलं जीवन निरोगी बनवायचं, हे आपण जाणून घेणार आहोत डॉक्टर मनीषा बंदिष्टी यांच्याकडून. डॉक्टर, सगळ्यात आधी प्रश्न पडतो की आपला जो लठ्ठपणा असतो, स्थूलपणा असतो, तो आपल्या आहाराशी निगडीत असतो. आपल्याला नेहमी सांगितलं जातं की योग्य आहार घ्या, कमी आहार घ्या, असा आहार घ्या, तसा आहार घ्या, समतोल आहार घ्या. नेमका योग्य आहार आणि समतोल आहार म्हणजे नेमकं काय? योग्य आहार, समतोल आहार म्हणजे शरीराला आवश्यक पोषक परिपूर्ण आहार, तोही आपल्या वयानुसार घ्यायला हवा. जेव्हा आपण कुठलाही आहार घेतो त्यावेळेस काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्या. उदाहरणार्थ, सिंपल म्हणजे साध्या भाषेत तुम्हाला सांगायचं झालं तर काही गोष्टी आहेत, मी त्याला म्हणते 4W and 1H. म्हणजे आपण जेव्हा आहार घेतो तेव्हा आपण व्हेन आय एम टेकिंग, म्हणजे W पहिला, व्हेन केव्हा घेत आहोत आपण, वेळी अवेळी तर खात नाही आहेत. हाही संतुलित आहाराचाच भाग आहे. व्हेअर आय एम टेकिंग म्हणजे जिथे आपण जेवत आहोत ती जागा व्यवस्थित आहे ना, ती स्वच्छ आहे ना, आरोग्याला चांगल्या प्रकारचं अन्न तिथं मिळतं आहे ना. व्हेअर आय एम टेकिंग, व्हेन आय एम टेकिंग, व्हाय आय एम टेकिंग, W3 व्हाय, म्हणजे मला हे आवश्यक आहे का आत्ता सध्या, का कुणी मित्र म्हणतोय म्हणून मी खातोय, मला हे आवडतंय म्हणून मी खातोय, का माझी वेळ झालेली आहे. आणि म्हणून शेवटचं व्हेन म्हणजे किती वाजता मी घेतो आहे, ही माझी वेळ आहे का वेळी अवेळी मी घेतो आहे. आणि H जो आहे, हाऊ मच आय एम टेकिंग, आणि हा वजनासाठी फार महत्त्वाचा भाग आहे. हाऊ मच, पोर्शन कंट्रोल. बरेचदा काय होतं, आपण खात राहतो, अजून एक पोळी आण, अजून एक पोळी आण, कारण मला भाजी आवडलेली आहे. कंट्रोल राहत नाही. त्याच्यामुळे हे 4W आणि 1H जर आपण लक्षात ठेवलं तर संतुलित आणि आहार आपल्याला समजायला मदत होते. वरून नेहमी बघायचं की सगळे रंग आपल्या आहारात आहेत ना, भरपूर भाज्या, भरपूर फळे आपण घेतो ना, अर्धी प्लेट तर त्यांनीच भरलेली असावी. पण त्याच्यामुळे विटॅमिन्स मिळतात, फायबर्स मिळतात. म्हणून प्रथिने प्रत्येक आहारात आहेत ना. बरेचदा काय होतं, आपण हे लक्षातच घेत नाही की प्रथिनाची, प्रोटीन्स एवढी आवश्यकता असते आपल्याला की प्रत्येक जेवणामध्ये प्रोटीन आहे हे आपण खात्री करून घेतल्याशिवाय घास नाही घ्यायला पाहिजे. आता प्रोटीन म्हणजे काय तर बरेचसे म्हणजे अंडे, मांस, मच्छी ह्याच्यामध्ये तर आहेच आहेत, परंतु आपल्या व्हेजिटेरियनमध्ये पनीर आहे, दही आहे, दुधाचे प्रकार आहेत, स्प्राउट्स आहेत, डाळी आहेत. तर प्रत्येक मीलमध्ये, प्रत्येक जेवणामध्ये खात्री करून घ्या प्रथिने आहेत, खात्री करून घ्या सॅलड आहे, ग्रीन व्हेजिटेबल्स आहेत, आणि ऑफकोर्स पोळी आणि भात एनर्जीसाठी आपल्याला लागतेच आहे. डॉक्टर, तुम्ही म्हणालात आहार, हा समतोल आहाराविषयी तुम्ही बोललात, कुठले कुठले प्रकार आपण आहारात आपल्या समाविष्ट करावेत याच्याविषयी बोललात. पण मला एक सांगा, आहाराव्यतिरिक्त स्थूलपणाची अजून काही कारणं असू शकतात का? हो, आहाराव्यतिरिक्त प्रामुख्याने एक्झरसाईजचा अभाव, बैठी जीवनशैली ज्याला आपण म्हणतो, त्यामुळे पण भरपूर प्रमाणात वजन वाढण्याच्या केसेस आहेत. आणि इव्हन झोप कमी किंवा झोप अत्यंत जास्ती, हे झोपेचे वेळापत्रक बिघडल्यावर पण आपल्याला वजनाच्या प्रॉब्लेम्सला फेस करावं लागतं. अजून स्ट्रेस, भरपूर ज्याला ताणतणावाखाली माणूस असतो तेव्हा युजली वजन वाढते.
ओव्हर इटिंग पण होते, म्हणजे आपण जास्ती खातो, जेव्हा आपल्याला टेन्शन असतं आपण जास्ती खायला बघतो आणि अशा प्रकारे ओव्हर इटिंग पण होते, त्यामुळे पण वजन वाढते. अशा प्रकारे नुसते आहारच नाही पण एक्झरसाइज करणे, स्ट्रेस मॅनेजमेंट करणे तेवढेच उपयोगी आहे. म्हणजे ओव्हरऑल सर्वसाधारणपणे आपल्या जीवनशैलीशी निगडीत आहे. आता आपण जीवनशैली म्हणतो आणि आपण बघतो की आपल्या जीवनशैलीमुळे आपण लठ्ठ होत चाललेलो आहोत. जेव्हा माणसाला जाणीव होते की ही लठ्ठपणाची, की आपण आपलं वजन वाढतं आहे, ते आता कमी करायला पाहिजेत, मग लोक जिममध्ये पळायला लागतात, सकाळी उठून व्यायाम करायला लागतात. पण आहारावरती तुम्ही म्हटलं तसं आहारावरती फारसं लक्ष देत नाहीत, कारण आपल्याला चटकदार खायची सवय झालेली असते. सो आहारामध्ये कसले बदल करावे जेव्हा तुम्हाला वाटतं लगेच की स्थूलपणा वाढतो आहे? हो, स्थूलपणा वाढतो हे लक्षात आल्यावर लगेच जिम करणे, एक्झरसाइज करणे सुरू होतं. पण आहार म्हणलं की थोडी काचकूच होते, कारण तिथे काही जीभ आपल्याला आवरू देत नाही, असा हा भाग आहे. त्यामुळे सुरुवात जरी आपण हळूहळू केली, पहिलं म्हणजे नियमितता आणणे. बरेचदा लोक नियमित खात नाहीत. आज काय 1ला जेवण केलं दुपारचं, नंतर 4ला केलं. पहिलं सूत्र आहे की नियमितता बाळगा. आपलं एक वेळापत्रक तयार करा की मी सकाळचा नाश्ता आहे यावेळी करणार आहे, 11ला मी काही खाणार आहे, लंचला काय खाणार आहे, हे सगळं जर नियमितता आणली आणि वेळेवर खाणार आहे, रात्रीचं जेवण लवकर घेणार आहे, हे एक साधं प्रिन्सिपल आहे, साधी गोष्ट आहे, ही कुणीही करू शकतं. त्याला मी अजूनही असं बोललेले नाही आहे की ह्याच्यामध्ये हे खाऊ नका. पहिलं सुरुवात तर अशी करू आपण की नियमितता आणू, वेळेवर खाऊ. दुसरं, पाण्याचं प्रमाण वाढवू. बरेचदा आपण बघतो की आपण पाणीच पित नाही. साधारण 3 लिटर पाणी प्यायला हवं आणि नियमिततेने प्यायला हवं. दर 1-1.5 तासांनी पाणी प्यायला हवं. त्याला तहान लागायची वाट बघायची नाही. जर आपण असं एवढं व्यवस्थित पाणी, तर नुसत्या व्यवस्थित पाणी पिल्याने पण वजन उतरायला सुरुवात होते. आता ताटाकडे बघा. ह्या 2 गोष्टी संपल्या, आता आपण ताटाकडे बघू. जेव्हा केव्हा आपण घेतो तेव्हा मी आधीच म्हणल्यासारखं अर्ध्या पोर्शन तरी तुम्ही फळे, भाज्या म्हणजे सॅलड ज्याला म्हणतो, ताक, अशा गोष्टींनी पूर्ण करा. मग बघा की प्रथिने आहेत ना. आपण घेतोय तो तेल तूप खूप जास्ती नाही ना, म्हणजे भाजी ताटात टाकली सगळीकडून तेल येतं आहे. ह्या साध्या गोष्टी निरीक्षण, डोळे उघडे ठेवून निरीक्षण करायचं आपल्याला की आपलं ताट कसं आहे, त्याच्यात गोडाचं प्रमाण नाही असंच मी म्हणेल. कधीतरी गोड खाल्लं तर ठीक आहे. आणि मग पोळी आणि भाजी व्यवस्थित प्रमाणामध्ये, फार जास्ती नाही फार कमी नाही, कारण काही तासांनी लगेच खायचं असतं. त्यामुळे आपल्याकडे मागे म्हणायचे ना, अर्धपोटी राहा, अर्धा उपाशी राहा, तो गुरुमंत्र आहे. पण सध्याच्या युगात आपल्यामध्ये अशी एक धारणा पण आहे की जो थोडा मुलगा किंवा मुलगी लहान असताना जर थोडी लठ्ठ असली म्हणजे खात्यापित्या घरचा आहे आणि थोडं बारीक दिसतं, काय याला खायला प्यायला काय मिळत नसेल. म्हणजे ओबेसिटीची, स्थूलपणाची आपली जी संकल्पना आहे आपल्या सौंदर्यशास्त्रात जी बसते ती वेस्टर्न कॉन्सेप्टपेक्षा वेगळी आहे. तिथं जर तुम्ही स्थूल बसलात तुम्हाला म्हणणार कोणी की हा जंक फूड खाऊन स्थूल झालेला आहे, व्यायाम करत नाही, म्हणजे तो गरीब असणार. पण आपल्याकडे बारीक दिसला म्हणजे कदाचित तो गरीब दिसणार, अशी एक धारणा आहे. म्हणजे लहानपणापासून मुलांना जेव्हा आपण वाढवतो तेव्हापासून सुरुवात होते. सो मुलांनी कसला आहार घ्यावा लहानपणात, कारण याची जी सुरुवात तुम्ही बोलता स्थूलपणाची ती त्या वयापासूनच होते कधी कधी. बरोबर आहे. खूपच आपल्याकडे तो विरोधाभास आहे की मुलगा जाड असेल, लहान मुलं जाड असतील किंवा इवन शाळेत जाणारी मुलं जाड असतील तर ती खात्यापित्या घरची आहेत. कोणी जाड असतं म्हणून हेल्दी असतं असं मुळीच नाही आहे, किंवा खूप बारीक असतं. पुन्हा अजून एक सांगते, हे मोठ्यांच्या बाबतीत खूपच बारीक आहे म्हणजे तर हेल्दी असेल असंही नाही आहे. तर गंमत अशी की बाळ हे ॲक्टिव्ह असायला पाहिजे, तल्लख असायला पाहिजे, वेळच्या वेळी त्यांनी खाल्लं पाहिजे आणि हसरं असायला पाहिजे, म्हणजे ते उत्तम आरोग्याचं बाळ किंवा उत्तम आरोग्याची मुलं. नाही की ते जाड असायला पाहिजे. त्यामुळे आम्ही नेहमी हा प्रश्न विचारतो की हा फार बारीक आहे डॉक्टर, आमच्या शेजारच्यांचा बघा ना किती बाळशेदार आहे, किती छान आहे आणि जाड आहे. हा ॲक्टिव्ह आहे का तो ॲक्टिव्ह आहे? बरोबर. आमचा मुलगा खूप ॲक्टिव्ह आहे, तो रडतो का हा रडतो, तो खूप रडत बसतो. तर ही व्याख्या आहे की मुलगा ॲक्टिव्ह असायला पाहिजे, तल्लख असायला पाहिजे आणि हसरा असायला पाहिजे, किरकिर केलेला नको. याचा अर्थ तुमचा मुलगा
बाळसेदार, खऱ्या अर्थाने बाळसेदार आहे, नाही की शरीरानं. बरोबर. म्हणजे जी आपली मनोवृत्ती आहे ती बदलणं आपल्याला थोडंसं Exactly. म्हणजे फार गरजेचं हो, आहे. हो. आपण बोलू याच्यावर आणि कुठले व्यायाम करायचे, कारण ऑबेसिटी फक्त तुमच्या जेवणाखाणावर अवलंबून असते, तुम्ही कसल्या प्रकारचा व्यायाम करता त्याच्यावरही अवलंबून असते. तर आपण बोलू याच्यावर, पण घेऊया एक लहानसा ब्रेक. ब्रेक नंतर पुन्हा भेटू. तुम्ही कुठेच जाऊ नका, पाहत राहा गोमंतक TV. नमस्कार आणि पुन्हा तुमचं स्वागत. तुमचं आरोग्य तुमच्या हातात. आपण बोलतो आहोत डॉक्टर मनीषा बंदिष्टी, या पुण्याच्या सुप्रसिद्ध ऑबेसिटी आणि लाईफस्टाईल मॅनेजमेंट कन्सल्टंट आहेत. अनेक तऱ्हेचे पेशंट्स त्यांच्याकडे येतात. ऑबेसिटी म्हणजे जाडपणा, स्थूलपणा हे आज मुख्य कारण आहे आपलं सामाजिक किंवा शारीरिक स्थिती बिघडण्याचं. आता या लठ्ठपणामुळे लोकांना त्रास होतोच, पण स्वतःच्या जीवालाही अनेक रोग होऊ शकतात. हृदयरोग होऊ शकतो, पॅरालिसिस होऊ शकतो, असे अनेक रोगांना आपण आमंत्रण देतो. म्हणून आपण ब्रेकला जाण्याआधी डॉक्टरशी बोलत होतो. डॉक्टर, ही आपली जी मनोवृत्ती आहे की जाड दिसणं म्हणजे चांगलं, बारीक दिसणं म्हणजे वाईट, ही मनोवृत्ती तुम्हाला जेव्हा लोक तुमच्याकडे येतात ती तुम्हाला कुठल्या वर्गामध्ये जास्त आढळते? दोन्ही वर्गामध्ये, पण मुख्यत्वे आता जो बारीकपणाचा फॅड झालेला आहे ना, बारीक असणं म्हणजे मी फिट आहे हे जे आहे ते अत्यंत चूक आहे. झिरो फिगरचं जे फॅड आणलेलं आहे ते अत्यंत चूक आहे. झिरो फिगर आहे म्हणून असे नाही की तुमच्या शरीरामध्ये लोह चांगलं आहे, तुम्ही व्यवस्थित काम करू शकता, एक 12 तास तुम्ही उभा राहू शकता, असे मुळीच नाही आहे. ते फक्त बघण्याचा दृष्टिकोन झालेला आहे. तसे न करता एक साधारण व्यवस्थित वजन असावे, ॲब्डॉमिनल ओबेसिटी असू नये, व्यवस्थित वजन असावे आणि त्यापेक्षा जास्ती कार्यक्षम अशी आपली बॉडी असावी, शरीर कार्यक्षम असावे, बुद्धीनी पण. बरेचदा आपण दिसतं या जे फॅट डाएट करतात, एकदम झिरो फिगर करतात, त्यांना कॉन्सन्ट्रेशन होत नाही, झोप लागत नाही, सतत थकवा असतो. याला आपण वजन अगदी बारीक असूनही तो प्रकृतीने चांगला आहे असं आपण म्हणू शकत नाही. हे जे तुम्ही उपाय सांगितलेत बारीक होण्याचे, जे फारसे अनैसर्गिक प्रकार आहेत स्वतःला बारीक ठेवण्याचं. पण ह्याच्यात असं आहे की फक्त आहार नाही, आणि बारीक ठेवण्याचं जे आपलं जे फॅड निर्माण झालेलं आहे ह्याच्यामधनं पण स्ट्रेस निर्माण होतो आहे. म्हणून तुम्ही जसं म्हणणार की त्या प्रमाणात, योग्य त्या प्रमाणात आपलं शरीर असलं पाहिजे. जेव्हा आपण बोलतो योग्य प्रमाणात, त्यासाठी लहान मुलांनी कशा प्रकारचे व्यायाम आहेत लहान मुलांसाठी, आणि मोठ्या माणसासाठी कसल्या प्रकारचे व्यायाम आहेत? लहान मुलांसाठी आहार आणि व्यायाम दोन्ही तेवढेच महत्त्वाचे आहे. शारीरिक दृष्टीने, बौद्धिक दृष्टीने पूरक असा आहार पण दिला पाहिजे, पूरक असा व्यायाम पण केला पाहिजे. पूरक आहार म्हणजे मी तुम्हाला सांगितलेच आहे, जसं की प्रथिने युक्त, लोहयुक्त, कॅल्शियम ज्याच्यामध्ये जास्ती आहे, असं मुलांना वाढीसाठी खूप चांगलं. तर हे प्रत्येक आहारात ह्या गोष्टी आहेत हे खात्री करून घ्या. राहिली गोष्ट एक्झरसाईजची, आपल्याकडे अगदी लहान मुलांना जिममध्ये पाठवायची एक फॅड झालेला आहे. मुलांना जे आपले मैदानी खेळ आहेत ते पुरतात. आज काय झालेलं आहे, मुलं सतत कॉम्प्युटरवर, मोबाईलवर बसलेले आहेत आणि तीच संस्कृती निर्माण झाली आहे, आणि म्हणून ही ओबेसिटी प्रकार मुलामध्ये फार वाढत चाललेला आहे. आपल्या ऑनलाईन जो प्रकार आता मध्ये 2 वर्ष झाला, त्यामुळे पण मुलामध्ये ओबेसिटी खूप वाढलेली दिसून आलेली आहे. त्यामुळे या मुलांना आता तरी मैदानी खेळ खेळायला भाग पाडणं फार जरुरी आहे. आणि यासाठी मुलांना फोर्स करण्यापेक्षा आईवडिलांनी स्वतः अशी काही खेळ, असे काही व्यायाम, याचं कल्चर घरात निर्माण करायला पाहिजे. तुमच्याकडे बघूनच तुमची मुलं मग शिकतात. आपण काय करतो, रविवारी मुलांना घेऊन मॉलला जायचं, मग हॉटेलला जायचं आणि मग घरी यायचं. ह्यापेक्षा मुलांना जाऊन ट्रेकिंगला जायचं, चालायला जायचं, हे जर कल्चर फॅमिलीमध्येच तुम्ही निर्माण केलं तर मुलं आपोआप ते आचरणात आणतात. त्यामुळे मुलांना भरपूर मैदानी खेळ खेळायला द्यावी. शाळेमध्ये पण आजकाल खेळ असतात, तर हाच त्यांच्यासाठी सर्वोत्तम व्यायाम आहे. व्हॉट अबाउट, म्हणजे जे जनरेशन वाढलेले आहेत, ज्यांनी 50शी किंवा 40शी क्रॉस केलेली आहे, त्यांच्यासाठी काय आहे?
वृद्ध लोकांसाठी आपल्याला असं म्हणायचं आहे, आहाराबरोबरच, आहाराच्या काही नियमाबरोबरच त्यांनी पण एक्झरसाईज ही केलीच पाहिजे. आपल्याकडे एक म्हण आहे की आपण म्हणतो आता तू खूपच म्हणजे आपण आता वृद्ध झालो, समजा एक 55, वृद्ध म्हणू शकत नाही पण जे काय वय वाढलेलं आहे, की आता तू फक्त न चाल, बाकी काही करू नको. पण असं नाही आहे. वृद्ध लोक पण घरच्या घरी हलके फुलके मसल स्ट्रेंथनिंगचे व्यायाम करू शकतात, छोटे छोट्या डंबेल्स घेऊन करू शकतात, किंवा ज्याला आपण फ्लोअर एक्झरसाइजेस म्हणतो तेही करू शकतात, कारण ते आवश्यक आहेत. नुसतं चालण्याने होणार नाही आहे. काय होतं, या व्यायाम जे आपल्याला मसलला बिल्ड करतात ते फार आवश्यक आहेत. ते जर झालं तर इवन तुमचं कॅल्शियम डेपोझिशन पण वाढतं, आणि वृद्ध काळात हाच तर प्रॉब्लेम येतो. कॅल्शियमची लेवल कमी व्हायला लागते, मसलची स्ट्रेंथ लूज पडायला लागतं, सगळं अंग तुम्ही वाकले जाता. मग ह्याच्यासाठी फक्त चालण्यापेक्षा फ्लोअर एक्झरसाइजेस, योगा एक्झरसाइजेस करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर प्राणायाम, श्वासोच्छ्वासाचे व्यायाम जे असतात ते पण वृद्धांनी जरूर करावे. त्यामुळे आपली लंग कॅपॅसिटी पण वाढते. त्यामुळे जो आपण म्हणतो एजिंग प्रोसेस थोडीशी स्लो डाऊन व्हायला सुरुवात होते. डॉक्टर, तुम्ही हे स्कोप सर्टिफिकेशन केलेलं आहे वर्ल्ड ऑबेसिटी फेडरेशनकडून. आता तिकडे पॅरामीटर्स जे असे मानदंड असतात ते वेगळे असतात, आपल्याकडे मानदंड वेगळे आहेत ऑबेसिटीचे किंवा आहाराचे. आता आपण जेव्हा हे बघतो तेव्हा तुम्ही तुमचा एक कॉन्सेप्ट, होलिस्टिक लाईफस्टाईलचा कॉन्सेप्ट, जे संकल्पना तुम्ही तयार केलेली आहे, म्हणजे परिपूर्ण जीवनशैलीची संकल्पना. ही तुमची परिपूर्ण जीवनशैलीची संकल्पना जी आहे ती नेमकी काय आहे? या बाबतीत मी म्हणेल एक पंचसूत्री आपण लक्षात ठेवायला पाहिजे, की माझी जीवनशैली, मी समजा उद्या म्हणाले मला आता परिपूर्ण करायची आहे, हेल्दी लाईफस्टाईलकडे जायचं आहे, तर मी काय करायचे डॉक्टर नेमके? तर 5 गोष्टी पंचसूत्री एक लक्षात ठेवा. पहिली गोष्ट म्हणजे स्वतःची वार्षिक चाचणी, शारीरिक चाचणी करणं महत्त्वाचं आहे. बरेचदा काय होतं, तुम्हाला काहीतरी आतून असतं पण हे माहीतच नसतं किंवा आपल्या लक्षातच येत नाही. म्हणून युजली कंपनीजमध्ये लोक एम्प्लॉईजची करून घेतात, पण तुम्ही घरी असल्यावरही स्वतःची एक रक्त चाचणी आणि फिजिशियनकडे, डॉक्टरकडे जाऊन पूर्ण चाचणी करायला पाहिजे. उदाहरणार्थ ब्लड प्रेशर, डायबिटीज बरेचदा अननोटीस जातात, लक्षात पण येत नाही, त्याची लवकर त्याचे काही शरीरावर परिणाम दिसत नाहीत. त्यामुळे त्यांना सायलेंट किलर म्हणतात. कधीतरी चाचणी केली आणि अचानक लक्षात येतं की आपली शुगर एवढी आहे. त्यामुळे सातत्याने चाचण्या, दरवर्षी तरी चाचण्या करत राहणे महत्त्वाचे. ही पहिली सूत्री, वार्षिक चाचणी. आता दुसरी सूत्री मी म्हणेल की एक्सरसाइज. आता आपण त्याबद्दल भरपूर बोललो, तर रोज एक्सरसाइज, निदान 30, 35, 45 मिनिट चालण्याचा आणि हलका फुलका योगाचा व्यायाम तरीही करायलाच हवा. प्राणायाम आणि मेडिटेशन करता आलं तर अतिउत्तम. एक्सरसाइज हा फक्त शरीर चांगलं राहावं म्हणून केलेली जाणारी गोष्ट नाही आहे. त्याचे खूप फायदे आहेत. त्याच्याने इम्युनिटी वाढते, त्याच्याने तुम्हाला डिसिजेस होणार असतील तर ते स्लो प्रोसेस होतं, कधी कधी हेरिडिटरी असतं. त्यामुळे समजा आपण म्हणालो होईल मला, तरी ते स्लो प्रोसेस होऊन जातं किंवा ते टाळता येऊ शकतं. एक्झरसाइजने इव्हन त्याला म्हणतात की प्रिस्क्रिप्शन फॉर माइल्ड अँझायटी, डिप्रेशन, त्यामुळे आपले हॅपी हार्मोन वाढतात, आपला मूड पण चांगला राहतो. म्हणजे एक्झरसाइज ही फक्त शरीराची कॅपॅसिटीसाठी नाही आहे, तर असे अगणित त्याच्यामुळे होणारे फायदे आहे. डायबिटीस कमी होतो, ब्लड प्रेशर कमी होतो. त्यामुळे दुसरी सूत्री, संपूर्ण जीवनशैली चांगली असण्याची म्हणजे एक्झरसाइज करा आणि रोज करा. तिसरी सूत्री मी म्हणेल, पंचसूत्रीपैकी तिसरी सूत्री मी म्हणेल की झोप. मी म्हणाल्यासारखं झोप अत्यंत माणसाला आवश्यक आहे. सगळं रिपेअर होणं, आपलं शरीर रिपेअर होणं हे झोपेत होतं. इम्युनिटी वाढते झोपेमुळे. यासाठी झोप अत्यंत, आजकाल आपण बघतो ना, लोक त्या दिवशी झोपतच नाहीत, 12च्या नंतर दुसऱ्या दिवशी झोपण्यात येतं. वेळेवर झोपा, शक्य तितकं वेळेवर झोपायचं. आणि झोपायच्या आधी तरी मोबाईल वगैरे, म्हणजे त्याला आम्ही स्लीप हायजीन म्हणतो, की मोबाईल बाजूला ठेवा, सगळी लाईट बंद करा, शांतपणे झोप घ्या. ती झोप एक 7-8 तास नक्कीच पाहिजे आणि त्याचे परिणाम शरीरावर खूप चांगले होतात. जीवनशैली सुधारायची तर झोप पण सुधारायची. ही तिसरी आहे. चौथी आहे बायोलॉजिकल क्लॉक, म्हणजे शरीराचा जो क्लॉक असतो, घड्याळ व्यवस्थित बसवा. ह्याच्यावर मी बोललेले आहे. म्हणजे वेळेवर झोपायचं, वेळेवर उठायचं, एक्झरसाइज वेळेवर करायची, वेळेवर खायचं, वेळ झाल्यावरच खायचं, आधेमध्ये खायचं नाही, ह्याला जो म्हणतो. त्यामुळे शरीराला एक व्यवस्थित एक
सुसूत्रता येते. अशा प्रकारे आपण नेहमी लक्षात ठेवली पाहिजे ही सूत्री. आणि शेवटची आणि सगळ्यात इम्पॉर्टंट सूत्री, पंचसूत्रीपैकी 5वी सूत्री जी आहे की तुमचं आहारावर नियंत्रण असावं. आपण ह्याविषयी बोललेलो आहोत, तरीही मी पुन्हा एकदा सांगते, वेळेवर आहार घ्या. आहार घेताना त्याच्यामध्ये भरपूर भाज्या, फळं, प्रथिने आहेत याची खात्री करून घ्या. आणि दर 3-4 तासाला खाल्लं तर खूपच चांगलं आहे. नट्स, सीड्स ज्याला म्हणतो आपण, त्यांचाही समावेश असावा आपल्या खाण्यामध्ये. ह्या गोष्टी सातत्याने रोज केल्या पाहिजे. कधीतरी घरात फळं आणली म्हणून खाल्ले अशातला प्रकार नाही. रात्रीचं जेवण लवकर घेतलं तर त्याचा फायदा खूपच जास्ती होतो. जे झोपायच्या आधी 3-4 तास आधी जर तुम्ही रात्रीचं जेवण घेतलं. आहारातच अतिशय इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे पाणी. ह्याविषयी आपण बोललेलो आहेत. साधं पाणी 3 ते 4 लिटर आपण घेतच नाही. एकदा मोजून बघितलं तर लक्षात येईल, आपण घेतच नाही. तर पाण्याचे प्रमाण वाढावं अशी ही पंचसूत्री आहे. आपण जर ही सुरुवात केली तर मोठे मोठे ओबेसिटीसाठी उपाय करायची गरज कदाचित पडणारच नाही. ह्या साध्या गोष्टी जर अंमलात आणायला सुरुवात केली, स्मॉल चेंजेस, बिग डिफरन्सेस. थँक्यू डॉक्टर. तुम्ही बोललात स्मॉल चेंजेस बिग डिफरन्स. तुम्ही जी एकदम महत्त्वाची पंचसूत्रीविषयी जी माहिती दिली ती आपल्या सर्व लोकांसाठी फार उपयुक्त ठरेल. कारण सध्याच्या काळामध्ये, सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण स्पेशलायझेशन शोधायला जातो, डॉक्टर शोधायला जातो आणि उपाय शोधायला सगळीकडे जातो. पण हे उपाय आपल्याकडेच आहेत. आपण जी तुमची जी सुखी जीवनाची जी यशस्वी पंचसूत्री आहे ती जर आपण अंगीकारली तर आपल्याला स्थूलपणापासून उद्भवणाऱ्या इतर आजारापासून सुटका मिळू शकते. आपण एक निरोगी आणि सुखी जीवन जगू शकतो. डॉक्टर, तुम्ही आमच्यासोबत ही चर्चा केलीत. महत्त्वाचं ज्ञान आहे जे तुम्ही आम्हाला दिलंत त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. पण तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत रहा गोमंतक TV.